मस्त. नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लवकरात लवकर जॉईन व्हा. आपण जॉईन झालो आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे कोकणची प्रीतिया. हाय धीरज. हॅलो धीरज. गुरुनाथ दादा म्हणतात फर्स्ट नंबर, लाईक डन. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. गुरुनाथ दादा कसे आहात तुम्ही? धीरज बोलतो बाय बाय. हसायला आलास फक्त? हा, लाईव्हला लाईक करून जा, लाईक करून जा बाबा, लाईक करून जा. चला चला लवकरात लवकर जॉईन व्हा. येस म्हणतो येस. काय पळतोस कशाला रे भावा तू? चला लवकरात लवकर. आज कोर्ट परीक्षा प्रश्न आहेत. सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे कारण परीक्षा लवकरात लवकर येणार आहे. 26ला आहे. सो जास्त प्रश्न आज घेऊया. जास्त टाइमपास नाही करायचा, जास्त प्रश्न घ्यायचे. चला चला जॉईन व्हा सर्वांनी. पटपट जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे लाईव्हला. पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोर्ट परीक्षा प्रश्न आपण घेतोय. तर स्टार्ट करायचं का मंडळी, की सगळ्यांना जमू दे? पटपट लाईव्हला जॉईन व्हा. पटपट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची प्रीती आहे या लाईव्हला. आम्हाला नकोय मंडळी. पटपट जॉईन व्हा. आता लवकरात लवकर कोर्टाची परीक्षा येणार आहे. तर खरंच महत्त्वाची एक्झाम आहे. बहुत लोक म्हणजे खूप जणांची स्वप्न त्याच्यावर अवलंबून आहेत. सो इथं मी सर्वांना बेस्ट ऑफ लक देते एक्झामसाठी. आणि ज्यांना अजून जर सराव करायचा असेल तर त्यांनी पटकन लाईव्हला जॉईन व्हायचं आहे. हाय गणेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. गणेश दादा नमस्कार. तर प्रश्न घालायला आपण सुरुवात करूया. गणेश दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. आणि नक्की चॅनलला लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं. असे जनरल नॉलेजचे प्रश्न घेऊन येत असते मी. तर पहिला प्रश्न घालते. ऑप्शनमध्ये आन्सर द्यायची आहे. भारताचे ग्रँड ओल्ड मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? धाराशिववरून बोलताय. स्वागत आहे दादा, स्वागत आहे तुमचं. आन्सर द्या गणेश दादा येत असेल तर. भारताचे ग्रँड ओल्ड मॅन कोणाला संबोधले जाते किंवा कोणाला ओळखले जाते? अ दादाभाई नौरोजी, ब महात्मा गांधी, क लोकमान्य टिळक, ड गोपाल गोखले. दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. पटापट आन्सर द्या. कोणाला येतं? भारताचे ग्रँड ओल्ड मॅन कोणाला ओळखले जाते? गणेश दादा म्हणतायत ए. व्हेरी गुड गणेश दादा. खुशी मला दे ना वही. हाय श्रेया ताई, स्वागत आहे तुझं.
गणेश दादांना 1 पॉइंट भेटला आहे. व्हेरी गुड. नेक्स्ट क्वेश्चन. अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? सांगा बघू. येते का माहिती? कोणाला आहे का माहिती? येते का आन्सर? गणेश दादा म्हणते हाच कोर्टाची तयारी करताय का? हाय, कोर्टाची तयारी करताय का? दादा जे बहुतेक लोक आता एक्झाम लागली आहे, सो म्हणजे मी माझ्या लाईव्हचा कंटेंट हा पकडलाय की जनरल नॉलेजचे क्वेश्चन, त्यामुळे माझा पण अभ्यास होतो आणि समोरच्यांचा पण होतो. प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला. आन्सर येते का? काय प्रश्न आहे? प्रश्न असा आहे, अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? बरोबर आहे. येस गणेश दादा, छान आहे उपक्रम. थँक्यू गणेश दादा. श्रेयाताई म्हणते बाबासाहेब देशमुख. श्रेयाताई म्हणते बाबासाहेब देशमुख. कोणाला आन्सर येतंय का? गणेश दादा प्लीज लाईक करा चॅनलला. धनल बोलते प्रश्न काय? अरे, अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? कोकणात पाऊस आहे का? काल लागला दादा कोकणात पाऊस, पण आम्ही जम्मूला आहोत, जम्मूला राहतो, त्यामुळे तिकडचं एवढं माहिती नाही. पण मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, माहेर सासर कोकण. येते का कोणाला आन्सर? अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? येते तर पटकन कमेंट करून टाका. सीसीवर असलेल्या लोकांनी खाली कमेंट करा पटकन. चुकलं तरी चालतंय हो, करा फक्त. गणेश दादा म्हणते जम्मू काश्मीरमध्ये कसं काय? मिस्टर इकडे जॉबला आहेत दादा, सो आम्ही त्यांच्यासोबत. धनल बोलते डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख. येस धनल, राईट आन्सर. धनल 1 पॉइंट. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. धनल आला आता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आर्मी मध्ये आहेत का? हो गणेश दादा, हो दादा, हो. नेक्स्ट क्वेश्चन आपण विचारतोय, चले जाओ चळवळ कोणत्या शहरातून सुरू झाली? चले जाओ चळवळ कोणत्या शहरातून चालू झाली? गणेश दादा नक्की चॅनलला जॉईन व्हा. ऑप्शन ए पुणे, ब मुंबई, क दिल्ली, ड नागपूर. गणेश दादा एवढं नाही, फक्त मला मिस्टरांनी एवढं सांगाय, बाकी कुठलं काही सांगू नको असं बोलले. सो सॉरी दादा. गणेश दादा. श्रेयाताई म्हणते डॉक्टर पंजाबराव देशमुख. येस, आता राईट आहे आन्सर. सांगा सांगा, चले जाओ चळवळ कोणत्या शहरापासून सुरू झाली? शरयू, ऑगस्ट क्रांती मैदान. कोणत्या शहरापासून सुरू झाली असं विचारलंय मी. कोणत्या शहर? धनल होते मुंबईतील गवालिया टँक मैदान. ओके, व्हेरी गुड धनल. हाय शरयू, कुठून आहात आपण? ओके, मराठी जोडीवरच्या शरयूताई, लाईव्हवरच्या. ओके, थँक्यू शरयू. कशी आहेस तू? म्हणून एकदा बघितलं की तुम्ही त्याच आहात की नाही, की दुसरी कोण आली आहे, म्हणून मी बघितलं ॲक्टिव्हिटीमध्ये जाऊन. येस धनल, व्हेरी गुड, 1 पॉइंट. नेक्स्ट क्वेश्चन. गणेश दादा म्हणते हा ठीक आहे, मी समजू शकतो, मी पण मिलिटरीमध्ये आहे. हो का गणेश दादा? व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. मग तुम्ही समजूच शकता ना, म्हणजे थोडंफार आपण नाही सांगू शकत, फॅमिलीला जरी सांगायचं असेल तरी नाही सांगू शकत ना. शौरी म्हणते ओ मी मुंबई बोलायचं राहून गेलं. अभिषेक पाखरे म्हणते सुरत सिटी. नाही दादा, सुरतवरून नाही, मुंबईवरून सुरू झाली. अभिषेक दादा स्वागत आहे, प्लीज लाईक करा मंडळी. हाय चिन्मय भावा, कसा आहेस तू? अभ्यास झाला का तुझा?
गणेश दादा म्हणतात हा. गणेश दादा आन्सर द्या की, तुमचा अभ्यास असेल चांगलाच. शरयू म्हणते लाईक केलं मी ताई. थँक्यू शरयू. प्लीज बाकीच्यांनी लाईक करा मंडळी. चिन्मय, गणेश दादा सगळ्यांनी लाईक करा. इकडे तर खूप ऊन आहे सध्या. म्हणजे तुम्ही सध्या पोस्टेड कुठे आहात? गणेश दादा पोस्टेड कुठे आहात नक्की सांगा मला. पुढचा प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य काय? आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य काय होते? अ जय हिंद, ब विश्वास, एकता बलिदान, क वंदे मातरम, ड सत्यमेव जयते. हाय अश्विनी ताई, स्वागत आहे तुझं जैसलमेरला. ओके, राजस्थान ना, जैसलमेर आय थिंक. चिन्मय म्हणते बॅ बॅ. श्रेयाताई म्हणतात क्विट इंडिया मुवमेंट, चलो दिल्ली. शर्वी म्हणते, गणेश दादा म्हणते हो. धनल म्हणते विश्वास, एकता बलिदान. येस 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 येस. चिन्मय म्हणते मॅडम तुम्ही ड्रॉप आणला का? एक मिनिट मी. सॉरी यार मंडळी, सॉरी. मध्येच कॉल आला आणि उचलणं गरजेचं होतं त्यामुळे. नमस्कार मंडळी, नमस्कार. लाईव्हला जॉईन व्हा पटकन. सॉरी, मला एक कॉल आलेला आणि तो उचलणं खूप गरजेचं होतं. हाय प्रशांत दादा, हॅलो. एक्स्ट्रीमली सॉरी सर्वांना. आणि माझं लाईव्ह चालू असतं तेव्हाच कॉल येत असतात. काय सांगायचं. तर मी पुढचा प्रश्न, मगाचा प्रश्न होता, सॉरी ते झालं ना. पुढचा प्रश्न घालते मी. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात पंतप्रधान कोणाला म्हटले जाईल? शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात पंतप्रधान कोणाला म्हटले जाईल? कमेंट करून सांगा. हाय प्रशांत दादा, स्वागत आहे. स्वागत आहे सर्वांचं. येत आहे का कोणाला आन्सर? कोणाला येत आहे का? सीसीवर असणाऱ्या लोकांना तुम्हाला आन्सर येत आहे का? कमेंटमध्ये करून सांगा. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात पंतप्रधान कोणाला म्हटलेले जाईल? महत्वाचा प्रश्न आहे मंडळी, सांगा. माझ्या स्वप्नात शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात पंतप्रधान कोणाला म्हटले जाईल? आन्सर येते का? मला प्लीज कमेंट करा पटकन. आन्सर येत असेल तर प्लीज कमेंट करा मंडळी. कोणाला आन्सर येतोय? जय गणेश म्हणतायत पेशवा. व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड. पेशवे, जे पेशवे होते त्यांना अष्टप्रधान मंडळात पंतप्रधान असं म्हटलं जाईल. काय म्हटलं जाईल? जय गणेश दादा, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? 1 पॉइंट. शरवी म्हणते मोरोपंत पिंगळे. हा, पण ते पेशवे होते ना, पेशव्यांना म्हटलं बोललं जाईल. धनर बोलते पेशवा मोरोपंत त्र्यंबक पिंगळे. बरोबर आहे आन्सर. व्हेरी गुड सगळ्यांना. सर्वेश दादा म्हणतोय हॅलो सुंदरी ताई,
सुंदरी ताई, हे नाव कसं ठेवलंच यार तू, सुंदरी ताई. कोकणच्या ताईवरून लोक मला सुंदरी ताई म्हणून ओळखतील यार. पुढचं, डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिलं? डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिलं? साने गुरुजी, ब पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वल्लभभाई पटेल. येते कोणाला आन्सर? धनल बोलते जवाहरलाल नेहरू. अजून कोणाला आन्सर येतंय? कमेंट करून सांगा. डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिलं? डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिलं? धनल म्हणते पंडित जवाहरलाल नेहरू, अहमदनगर जेलमध्ये. ओके, तर धनल व्हेरी गुड. अजून कोणाला आन्सर येतच नाहीये, आमचा धनलच हुशार. येत नाहीये का मंडळी तुम्हाला आन्सर? येत असेल तर कमेंट करा पटकन. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? धनल बोलते 1761. जय गणेश म्हणताय 1761. व्हेरी गुड. अजून कोणाला आन्सर येते? कमेंट करा, कमेंट करा. धनल बोलते 14 जानेवारी 1761 ला झाली. वाव धनल, व्हेरी नाईस. सर्वेश बोलतात लाईक डन. थँक्यू सर्वेश. जेवलास का भावा तू? तर धनल व्हेरी गुड, 1 पॉइंट. नेक्स्ट क्वेश्चन, पवनार आश्रम कोणी स्थापन केला? पवनार आश्रम कोणी स्थापन केला? हाय क्रेझी कार्टून म्हणतोय विनोबा भावे. धनल बोलते आचार्य विनोबा भावे. व्हेरी नाईस. कोणाला अजून येते का आन्सर? सीसीवर असणाऱ्यांनी सांगू शकता तुम्ही की आन्सर सांगू शकता की पवनार आश्रम कोणी स्थापन केला? येते आन्सर का? नाही येत का? धनल बोलते पवनार आश्रम वर्धाधाम नदीकाठी 1993 ला सुरू केला. वा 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 वा, मस्त मस्त, खूप छान धनल, छान आहे अभ्यास तुझा. पुढचा, भारतात रेल्वेची सुरुवात कोणत्या गव्हर्नरच्या काळात झाली? भारतात रेल्वेची सुरुवात कोणत्या गव्हर्नरच्या काळात झाली? अ लॉर्ड रिपन, ब लॉर्ड डलहौसी, क लॉर्ड कर्झन, ड लॉर्ड बेंटिक. डलहौसी, लॉर्ड डलहौसी. क्रेझी कार्टून म्हणतात डलहौसी. जय गणेश म्हणतात डलहौसी. धनल बोलते लॉर्ड डलहौसी. येस, राईट आन्सर. अश्विनीताई म्हणतात बी. येस अश्विनीताई, व्हेरी गुड, नाईस आन्सर धनल. नेक्स्ट क्वेश्चन, गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला? गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला? डॉक्टर आंबेडकर, ब महात्मा ज्योतिराव फुले, क शाहू महाराज, ड सावरकर. क्रेझी कार्टून म्हणतोय महात्मा फुले. कुठे झाले? नंतर होते 16 एप्रिल 1953 ला पहिली रेल्वे धावली बोरीबंदर ते ठाणे. वाव, नाईस इन्फॉर्मेशन. क्रेझी गार्डन म्हणते महात्मा फुले. धनन बोलते महात्मा ज्योतिबा फुले. अश्विनीताई म्हणतात महात्मा फुले. जय गणेश दादा म्हणते महात्मा फुले. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस, खूप छान आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन, हाय गणेश लांबे, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सगळ्यांनी लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला आणि सपोर्ट नक्की करा. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण होते?
बघू किती जणांना आन्सर येत आहे. महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? येते का कोणाला? महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण होते माहिती आहे का? क्रेझी कार्टून म्हणते गोखले. गोपाल कृष्ण गोखले. येस. ददल बोलते गोपाल कृष्ण गोखले. येस. अजून कोणाला येते का? नेक्स्ट क्वेश्चन आपण फास्ट घेऊया म्हणजे भरपूर प्रश्न होतील. जालियनवाला बाग हत्याकांड कोठे घडले? जालियनवाला बाग हत्याकांड कुठे घडला? धनल बोलते अमृतसर. क्रेझी कार्टून बोलतोय अमृतसर. क्रेझी कार्टून म्हणते पंजाब. अश्विनी ताई म्हणतात गोखले. येस. रितेश चौधरी म्हणतायत अमृतसर. येस येस. राईट राईट राईट. प्लीज लाईक करा पटकन. काय झालं ताई? ऐक. गोळीबाराचा आदेश देणारा ब्रिगेडियर जनरल रेजिनंट डायर. येस. त्यावेळेचा पंजाबचा गव्हर्नर मायकल ओडवायर. अश्विनीताई म्हणतात अमृतसर. धनर बोलतोय या हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी भारतीय क्रांतिकारक उधम सिंग यांनी 13 मार्च 1940 रोजी लंडनमध्ये मायकेल ओडवायर यांची गोळी झाडून हत्या केली. काय खाते? सुनीता ताईंनी मला ना शिरा आणून दिला, तो जरासा खाल्ला. लाईव्ह घेता घेता एनर्जी नको मला म्हणून. पुढचा प्रश्न आहे, केसरी वृत्तपत्र कोणत्या भाषेतून प्रकाशित होत असे? केसरी वृत्तपत्र कोणत्या भाषेतून प्रकाशित होत असे? सुनीता ताई. धनल मला विचारतो काय खाते. मी म्हटलं माझ्या शेजारणींनी मी लाईव्ह करते ना म्हणून मला एनर्जी यावी म्हणून शिरा आणून दिला. धनल म्हणते मराठी मराठी मराठी. अश्विनीताई म्हणतात मराठी. येस येस येस. व्हेरी गुड आन्सर. केसरी वृत्तपत्र हे कशातून चालू झालं? मराठीतून. धनल बोलते थँक्यू सुनीता ताई. थँक्यू सुनीता ताई.
मीच आहे ती शेजारीन. येस, सुनीता ताईच आहेत त्या. त्या इथून माझं लाईव्ह बघतात दरवाजाच्या समोरून. पुढचा प्रश्न, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? सांगा सांगा. ऑप्शन आहे आत्माराम पांडुरंग, स्वामी दयानंद, क राजाराम मोहन रॉय आणि ड महात्मा फुले. धनल बोलतोय आत्माराम पांडुरंग तरखडकर. येस. आणि धनल म्हणतोय आमच्या पण शेजारी बना ना. सुनीता ताई काय म्हणतोय बघा, आमचं पण शेजारी बना. आत्माराम पांडुरंग तरखडकर. ओके, मस्त. आडनाव पण सांगितलं. अश्विनी ताई म्हणते स्वामी विवेकानंद. नाही ताई, धना म्हणतोय 1967 ला केली. हो का? वा वा वा, नाईस इन्फॉर्मेशन. प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग तरखडकर यांनी 1967 ला केली. वा वा वा. नेक्स्ट क्वेश्चन, वास्को द गामा भारतात कोणत्या बंदरावर उतरला? वास्को द गामा भारतात कोणत्या बंदरावर उतरला? कोची, कलिकत, क सुरत आणि ड गोवा. ते तुटणार खुशी. कलिकत. अश्विनीताई म्हणतात कलिकत, क्रेझी कार्टून म्हणतात कलिकत, धनल बोलतोय कलिकत. व्हेरी गुड आन्सर. वास्को द गामा कोणत्या बंदरावर उतरला? कलिकत. नेक्स्ट क्वेश्चन, सचिन तेंडुलकरने आपला 100वा शतक कोणत्या देशाविरुद्ध ठोकला? सचिन तेंडुलकरने आपला 100वा शतक कोणत्या देशाविरुद्ध ठोकला? धनल बोलते उद्या मॅगी बनवाय. मॅगी नाही आवडत रे बाबा. काय ते पहिली लहानपणी ना मॅगी वेगळीच लागायची, आता नाही ती टेस्ट येत. का माहिती काय बदललं. साऊथ आफ्रिका. मला इथं आन्सर ना चुकीचं वाटतंय. धनल बांगलादेश येतोय. सचिनने सर्व 11 कसोटी खेळणाऱ्या देशांविरुद्ध शतके झळकावली आहेत. त्याने आपल्या कारकिर्दीतील 100वे शतक बांगलादेशाविरुद्ध 2012 मध्ये पूर्ण केले होते. ओके. 20 शतक कोणाविरुद्ध? ऑस्ट्रेलिया. 17 शतक श्रीलंका, 12 शतक दक्षिण आफ्रिका, 9 शतक कुठे? इंग्लंड आणि न्यूझीलंड, 8वे शतक झिम्बाब्वे आणि 7वे शतक पाकिस्तान आणि 7वे शतक पाकिस्तान आणि वेस्ट इंडिज मध्ये आणि 6वे शतक 4थे शतक केनिया.
मी कालच पिझ्झा दिलेला प्रीतिया ताईला. येस, सुनीता ताईंची ॲनिव्हर्सरी होती, सो मला त्यांनी पिझ्झा आणून दिलेला. आज दिलं. मला नेहमी काही ना काही सुनीता ताईंकडनं खायला मिळतं. तर धनल व्हेरी गुड, 1 पॉइंट. शेर बांगला नॅशनल स्टेडियम मिरपूर येथे केलं 100वे शतक. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. पुणे करारावर कोणाची स्वाक्षरी आहे? मंडळी मी आली. धनल, तोपर्यंत तू ह्यांना प्रश्न विचार. दुधाची गाडी आली, मी खाली जाऊन आली, 5 मिनिटं लागतील किंवा 2 मिनिटं. तोपर्यंत प्लीज तू प्रश्न विचार लाईव्हवर असणाऱ्यांना. ओके ओके धनल, ओके का? विचारशील ना तोपर्यंत? मी येईपर्यंत तू विचार. ओके, स्क्रीन ऑफ करून ठेवते, चालेल का धनल? हा हो मन पटकन. ओके बॉस, ओके ओके करा.
अरे देवा. आली. हाय, ऊन पण आहे रे बाबा इकडं. हो, आणलं. फौजची सब्जी. जे खात नाही ना तेच देतात फौज मध्ये. आम्ही जे खात नाही ना, दुधी भोपळा दुधी भोपळा दुधी भोपळा, काय करायचं त्याचं. पुढचा प्रश्न विचारते मी. आन्सर दिलेलं का? पुणे करारावर कोणाची स्वाक्षरी आहे? ओके, दिलंस ना तू. व्हेरी गुड. अश्विनी ताई म्हणते हरित क्रांतीचे जनक कोण? यशस्वी म्हणते बाय बाय. यशस्वी चाललीस तू? पुढचा प्रश्न. शिकागो येथील धर्म परिषदेत कोणी भाषण दिले? शिकागो येथील धर्म परिषदेत कोणी भाषण दिले? धनल बोलतोय स्वामी विवेकानंद. संभाजी कदम म्हणते दूध क्रांतीचे जनक कोण? सांगा मंडळी कोणाला येतं तर. व्हेरी गुड धनल. स्वामी विवेकानंद हे शिकागो येथील धर्म परिषदेत भाषण दिले. स्वामी विवेकानंद यांनी शिकागो येथील धर्म परिषदेत भाषण दिले. पुढचा प्रश्न आहे. विशालगडचे जुने नाव काय? अश्विनीताई म्हणते आंबेडकर. संभाजी दादा ओके. धनल म्हणते 11 सप्टेंबर 1993 ला. सांगा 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 सांगा. विशालगडचे जुने नाव काय होते? सांगा सांगा, उत्तर द्या मंडळी. धनल बोलते खेळणा. व्हेरी गुड धनल. पुढचा प्रश्न आहे. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? धनल म्हणतो या किल्ल्याला प्राचीन काळी खिलगीड किंवा खेळणं असे म्हटले जात. वाव. प्रमोद कुंभार म्हणतायत नागपूर. येस. धनल म्हणते नागपूर. येस राईट प्रमोद दादा. 1 पॉइंट. स्वागत आहे प्रमोद दादा. आदित्य दादा म्हणतायत हाय आदित्य. काय प्रचंडगड नाही, खेळणा. विशालगडला खेळणा किंवा म्हणतात किंवा खिलगिर म्हणतात. पुढचा. जगातील सर्वात लांब नदी कोणती? जगातील सर्वात लांब नदी कोणती? पटकन कमेंट करा. जगातील सर्वात लांब नदी कोणती? प्रमोदाना थँक्स दीदी. सध्या कामामुळे टाइम भेटत नाही म्हणून अधून मधून येत असतो ऑनलाईन. हो दादा, थँक्यू सो मच. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हाय पंकज दादा, नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. आदित्य म्हणतोय नाईल. येस भावा, नाईल. व्हेरी गुड. आदित्य दादाने आन्सर बरोबर दिले. अश्विनीताई म्हणतात नाईल. धनल बोलतोय नाईल. पंकज दादा म्हणतात नाईल. प्रमोद दादा म्हणतायत नाईल. आणि फौजी बॉय म्हणतायत हाय. हाय फौजी बॉय. सगळ्यांचा आन्सर बरोबर आहे. फौजी बॉय तुम्ही कुठून आहात नक्की सांगा आणि चॅनलला नक्की लाईक करा. आज काय लाईक सुद्धा वाढत नाहीये. 40 मिनिटं झाली फक्त 10 लाईक. काय बोलणार.
रोज रोज सांगावं लागतं. लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार सरोवर कुठल्या जिल्ह्यात आहे? फौजी बॉय कुठून आहात तुम्ही? बुलढाणा. येस धनल, व्हेरी गुड. आदित्य दादा म्हणतात बुलढाणा, प्रमोद दादा म्हणतात बुलढाणा. पुढचा प्रश्न फौजी बॉय म्हणतात बुलढाणा, प्रमोद दादा म्हणतात बुलढाणा, पंकज दादा पण बुलढाणा म्हणतात. व्हेरी गुड, सगळ्यांचा आन्सर बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्षेत्रफळाने जगातील सर्वात मोठा देश कोणता? क्षेत्रफळाने जगातील सर्वात मोठा देश कोणता? फौजी बॉय सोलापूरवरून आहात का? वा वा, स्वागत आहे. प्लीज चॅनलला नक्की जॉईन व्हा. आपलं रोज 1:15 वाजता लाईव्ह असतं असेच जनरल नॉलेजचे प्रश्न घेऊन. रशिया, अश्विनीताई म्हणते रशिया, धनल बोलते रशिया, पंकज दादा म्हणते रशिया. येस येस धनल, आदित्य दादा, प्रमोद दादा अमेरिका नाही, रशिया आहे सगळ्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने. नेक्स्ट क्वेश्चन, कोकण रेल्वेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? कोकण रेल्वेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? पटकन सांगा आन्सर. आता फास्ट जरा घेऊया प्रश्न. कोकण रेल्वेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? पंकज दादा नमस्कार, स्वागत आहे. 1 पॉइंट. कुठून आहात तुम्ही पंकज दादा? नक्की सांगा मला. आन्सर इज राईट. पुढचा प्रश्न आहे, आता नागरिकशास्त्र आणि राज्यघटनावर मी प्रश्न घालणार आहे. भारताचे प्रथम नागरिक कोण असतात? भारताचे प्रथम नागरिक कोण असतात? गडचिरोलीवरून आहात का? वाव, स्वागत आहे पंकज दादा. प्लीज नक्की चॅनलला जॉईन करा. आपलं रोज लाईव्ह असेच प्रश्न घेऊन असतं आणि नक्की सपोर्ट करा. चॅनलला लाईक करा. धनल बोलते राष्ट्रपती, आदित्य दादा म्हणतात राष्ट्रपती. व्हेरी गुड. नाव काय आहे? पंकज, राष्ट्रपती म्हणते. हाय पंकज, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. पंकज दादा म्हणतात हो मॅडम. निखिल पोहाणे म्हणतात आरपी. ओके, आरपी म्हणजे काय? राष्ट्रपती. बाई किती शॉर्ट फॉर्म आले ते राष्ट्रपतीचे, आरपी. प्लीज सगळ्यांनी लाईक करा चॅनलला आणि चॅनलला जॉईन व्हा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मतदानासाठी किमान वय किती असावे? मतदानासाठी किमान वय किती असावे? पटकन आन्सर द्या. धनल बोलते 18. आदित्य राईट, पंकज राईट आन्सर, ऑटो 7 कार राईट आन्सर, अश्विनीताई राईट आन्सर, पंकज दादा राईट आन्सर, निखिल दादा म्हणते अमरावतीवरून आहात. निखिल दादा स्वागत आहे तुमचं. प्लीज चॅनलला लाईक करा. अजून फक्त 12 लाईक झाले, अजून कोणीच लाईक नाही केलंय नवीन आल्यापैकी. निखिल दादा, पंकज दादा, अजिबात तुम्ही लाईक नाही करत. का करत नाही दादा? एवढा तर सपोर्ट करू शकता. फक्त एक क्लिक करायचं आहे, तेवढं तर करू शकता ना तुम्ही. थँक्यू सो मच. कोणी लाईक केलंय मला नक्कीच कमेंट करून सांगा. निखिल, दीपक नवले म्हणतायत 18. येस, बरोबर आन्सर आहे. निखिल दादा म्हणते 28 नाही 18. येस 18 राईट. ऑटो 7 कार म्हणते लाईक डन. थँक्यू ऑटो 7 कार, थँक्यू सो मच. आणि सगळ्यांना थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल सगळ्यांनी. नवनाथ दादा म्हणतायत जय शिवराय. जय शिवराय, जय शिवराय दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कुठून आहात नवनाथ दादा? दीपक दादा म्हणते मी लाईक. थँक्यू दीपक दादा, थँक्यू सो मच. प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब पण करून टाका पटकन. धना म्हणते थांब, सर्वांना सांग लाईक इतके करा मग प्रश्न विचारा. हा, प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा. पंकज दादा म्हणता लाईक केलं मॅडम, थँक्यू पंकज दादा. नवनाथ दादा म्हणता लाईक डन, थँक्यू नवनाथ दादा. कुठून आहात नवनाथ दादा तुम्ही? पंकज म्हणतायत मॅडम तुम्ही कोर्टात जॉबला आहात का? नाही दादा, मी कोर्टात जॉबला नाही आहे. आदित्य दादा म्हणताय नेक्स्ट क्वेश्चन. पण मी जनरल नॉलेजचे माझ्या चॅनलवर मी प्रश्न घेते, लाईव्हलाच फक्त घेते. नवनाथ दादा म्हणते मी शिर्डीवरून. स्वागत आहे दादा, स्वागत आहे. अश्विनीताई म्हणते डन. पुढचा प्रश्न घालते मी. भारताचे संविधान कधी लागू झाले?
भारताचे संविधान कधी लागू झाले? पटकन सांगा आन्सर, बघू कोणाकोणाला आन्सर येतं. म्हणजे टार्गेट 30 लाईक करा असं, मग प्रश्न विचारा. ओके, तू लिहून दे तर पिन कमेंट कर, मी तुझी कमेंट पिन करते. 30 लाईक्स होऊन जाऊ दे. टार्गेट 30 लाईक्स. सर्वांनी लाईक करा. 30 लाईक झाले तर नेक्स्ट प्रश्न. 30 लाईक्स व्हायला माणसं तरी यायला पाहिजे. आज काय मला सारखे सारखे कॉल येत असल्यामुळे ना लिंक तुटते. पंकज म्हणताय 26/11/1949. बरोबर आहे. 26 जानेवारी 26/1 नाही. धनलने आन्सर बरोबर दिला आहे. 26 जानेवारी 1950. आदित्य दादांनी पण आन्सर बरोबर दिले. 7 ऑटोकार राईट आन्सर. नवनाथ दादा म्हणतात बरोबर आन्सर. पंकज दादा राईट आन्सर. निखिल दादा राईट आन्सर. अश्विनी त्यांचा मेसेज गायब झालाय. पंकज दादांचा आन्सर चुकलंय, फक्त महिना चुकलाय, बाकी आणि साल पण चुकलंय दादा तुमचं. दीपक दादा म्हणताय 1950 राईट. धनल म्हणतोय लाईक करा. 30 लाईक झाले तर नेक्स्ट क्वेश्चन. जनार्दन दादा म्हणते 26 जानेवारी 1950. स्वागत आहे जनार्दन दादा. धनल म्हणते मी पहिलं दिलं. येस, धनलने पहिला आन्सर दिला आहे. व्हेरी गुड धनल. हाय मिस मराठी, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे. मला आता आला पाटील आला आता. हाय पाटील बुवा, कसं आहे? स्वागत आहे तुमचं. जनार्दन दादा मी म्हणतात मी दिलं. येस, इश्केवाला म्हणतोय स्वागत आहे. ऑटोकर म्हणते 26/11/1950 रेडी झालं आणि 11. पुढचा प्रश्न आहे, पर्वत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? स्वीकृत 26 नोव्हेंबर 1949. ओके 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 ओके, सॉरी. तुम्ही कुठं असता दीदी? मी कोकणातली आहे दादा, पण मी आहे आता जम्मूला. विरुद्धार्थी शब्द सांगायचा, समानार्थी शब्द सांगायचा. पर्वतला समानार्थी शब्द सांगा. ऑप्शन सांगते. अचल, पाणी, समीर, सरिता. हे ग्रामर पण येणार आहे, मराठी ग्रामर. सांगा सांगा बघू. पर्वत या शब्दाचा समानार्थी शब्द. अचल, पाणी. किशोर चव्हाण म्हणतायत अचल. मिस मराठी म्हणतायत अचल. इश्कोला लव म्हणते अचल. अश्विनी ताई म्हणतात ए. येस. जनार्दन दादा म्हणतात गिरी. येस, गिरी पण येतो, पण ऑप्शन मध्ये मी अचल दिलाय ना. राईट आन्सर आहे तुमचं जनार्दन दादा. पंकज दादा म्हणते अचल. येस, राईट आन्सर आहे. तर पहिलं आन्सर किशोर दादाने दिलंय. नमस्कार किशोर दादा, स्वागत आहे. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. तुमचे हस्बंड काय करतात? आर्मी मध्ये आहे दादा ते, इकडे जम्मूला. धनल बोलते पर्वत, नक, अचल, गिरी, शैल, अद्री, धराधर, महिधर. वाव, कॉंग्रॅच्युलेशन धनल, खूप छान आन्सर देतोस तू. इश्कवाला म्हणते नग, आभाळला नग म्हणतात ना. किशोरी आहे मी. सॉरी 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 ताई, सॉरी. किशोरी ताई सॉरी, हा नावात थोडीशी गडबड झाली. किशोरी ताई कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज लाईक करा चॅनलला. गुगल करू नका, थोडं डोकं लावा. जनार्दन दादा म्हणते मी ChatGPT वापरत नाही. ओके. आभाळला नभ म्हणतात, तेच. किशोरी ताई म्हणतात ओके. थँक्यू किशोरी ताई. प्लीज लाईक करा चॅनलला आणि जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं दुपारचं 1:15 वाजता, आणि असे छान छान जनरल नॉलेजचे प्रश्न असतात. पुढचा विरुद्धार्थी शब्द सांगा. विधायक.
विधायक, ऑप्शन देते मी, अविवाहित, विघातक, विनाशी, दुय्यम. पटकन सांगा. ओके, नभ म्हणजे आभाळ आणि नग म्हणजे पर्वत. ओके. युवराज, हाय युवराज दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सगळ्यांनी लाईक करा मंडळी. किशोरी ताई म्हणते हो केलं ताई. थँक्यू थँक्यू किशोरी ताई. तुम्ही कुठून आहात किशोरी ताई? युवराज दादा म्हणते नमस्कार ताई. नमस्कार युवराज दादा, स्वागत आहे. धनल बोलते विघातक. येस. विवेक दादा नमस्कार, खूप दिवसांनी आलाय हो. खुशी असं नको ना पाण्यात भिजू. येस धनल, विघातक आहे. विधेयकचं विरुद्धार्थी शब्द विघातक. जनार्दन दादा म्हणतात चल पुढे, तू चाल पुढं, तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. विवेक दादा स्वागत आहे. प्लीज सगळ्यांनी लाईक करा. आदी, हाय आदी, नमस्कार. विघातक का? विधायकचा अपोजिट शब्द आहे विघातक. किशोरी म्हणतात धामोड मधून. कोणत्या जिल्ह्यात आहे ताई धामोड? जनार्दन दादा ते बुक कोणतं आहे? कुठलं कुठलं बुक? हे बुक नाहीये, मोबाईल आहे. पुढचा लिंग बदला. वाघ, वाघ वाघ. वाघाचं लिंग बदलून काय येतं? कोल्हापूर. ओके, कोल्हापूरच्या आहात का तुम्ही? मी सिंधुदुर्गातली आहे ताई. दनल बोलते वाघीन. येस. अजून कोणाला आन्सर येत आहे? मुरडी. पंकज दादा म्हणतात मुरडी. इश्कॉलर म्हणते वाघीन. येस, राईट आन्सर आहे. पण मुरडी मला शब्द काही समजला नाही बाबा. अश्विनी ताई म्हणतात वाघीन. येस, राईट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन. पुढारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पुढारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अ नेता, ब अनुयायी, क मालक, ड सेवक. पटकन आन्सर द्या. पटकन आन्सर द्या. तर किशोरीताई म्हणतात नेता नाही, नेता नाही आहेत. अश्विनीताई म्हणतात सेवक, सेवक पण नाही आहे. दनल होते अनुयायी. राईट आन्सर. मिस मराठी म्हणतात सेवक, रॉंग आन्सर. इश्कॉलालो म्हणते नाही माहीत. ओके. पंकज दादा म्हणते अनुयायी. राईट आन्सर. जनार्दन दादा म्हणते इचलकरंजी. काय इचलकरंजी? किशोरीताई म्हणतात नेता नाही. तर विरुद्धार्थी ह्या शब्दाचा येतो, पुढारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द येतो अनुयायी. आधरलने आन्सर बरोबर दिला आहे, मला येत नाही. ओके. पुढचा मराठी भाषेत एकूण किती स्वर आहेत? खुशी, तू जरा फॅन बंद करून टाक. बंद कर, माझा हात. मराठी भाषेत एकूण किती स्वर आहेत? हाय काजल. धनल गुगल करतोय. काजल आली रे धनल, बघ मला येत नाही. ओके. पंकज दादा म्हणतात 14. येस, राईट आन्सर. पंकज दादा राईट आन्सर. 14 स्वर असतात. नेक्स्ट क्वेश्चन. किशोरीताई म्हणतात ओके. विशाल दादा म्हणतात वैशालीताई म्हणतायत 14. येस वैशालीताई, राईट आन्सर. कुठून आहात तुम्ही वैशालीताई? स्वागत आहे. प्लीज लाईक करा मंडळी. जे जे नवीन आले त्यांनी प्लीज लाईक करा. 30 लाईक्स होऊन जाऊ द्या. 30 लाईकचं टार्गेट आहे. प्लीज लाईक करा पटकन. काजोल लाईक कर चॅनलला. याला काही ध्यान नाही असं म्हणतोय काजोल. अश्विनीताई म्हणते 14. धनल बोलते 14. किशोरीताई म्हणते 14. येस. काजल म्हणते धनल रडका गुगल वरून देतो. नाही, त्याचा अभ्यास आहे. काजल मी तुला काय बोललो तर आग लागेल.
इश्कॉलाला म्हणते काजल जाऊ दे, सगळ्यांना माहिती झालंय. इश्कॉलाला तो गुगल नाही करत, त्याचा अभ्यास खरोखर आहे म्हणून तो करतो, माहितीये काय पण तुमचं. नेक्स्ट क्वेश्चन. लाईव्ह रोज कितीला असतं ताई? 1:15 वाजता असतं किशोरी ताई, रोज 1:15 वाजता. तुम्ही बेल आयकनवर माझ्या चॅनलला जाऊन ना, सबस्क्रायबर आता हे केलंय तर स्क्रीनवर माझ्या ह्याला जा, या प्रोफाईलवर, आणि तिथं बेल आयकन असते, तिथं हे करा, क्लिक करा ऑलवर. मग तुम्हाला माझ्या लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. काजल जे बोलते ते पाठ झाले. ओके. जनार्दन, जर प्रश्न विचारायचं अगोदर उत्तर दिलं असतं मग नको वाटतं उत्तर द्यायला. किती कॉपी? प्रश्न विचारायचं अगोदर उत्तर दिलं असतं मग नको वाटतं उत्तर द्यायला. किती कॉपी म्हणजे काय? हे काय जनार्दन दादा काय सांगते? आम्हाला तर काय कळत नाही. आता मला सांगा, WWW या WW चा अर्थ काय सांगा? आदित्य दादा म्हणते बोला क्वेश्चन मॅम तुम्ही. येस, माझे तर चालूच आहे, मी बोलते. खूपच लाईक वर डोळा आहे. खूपच लाईक वर डोळा आहे म्हणजे वर्ल्ड वाईड वेब. येस, वर्ल्ड वाईड वेब बरोबर आन्सर आहे धनल. साहिल ठाकरे म्हणताय वर्ल्ड वाईड वेब, राईट आन्सर. किशोरीताई म्हणताय वर्ल्ड वाईड वेब, राईट आन्सर. इश्कॉलालो राईट आन्सर. आदित्य दादा म्हणताय राईट आन्सर. वैशालीताई म्हणतात, वैशालीताईंचं पण राईट आन्सर आहे. अश्विनीताई म्हणतात वर्ल्ड वाईड वेब, राईट आन्सर. इश्कॉलालो म्हणते बरोबर बरोबर. नीट वाच ग ताई, तुला वाचता येईना. अहो जनार्दन दादा तुम्ही काय बोलता त्याचा अर्थ नाही मला कळत ना. तुम्ही प्रश्न विचारायचं अगोदर उत्तर दिलं असतं. ओके, प्रश्न विचारायच्या अगोदरच उत्तर दिलं असतं मग नको वाटतं उत्तर द्यायला. जनार्दन दादा काय होते माहिती आहे, तुमच्याकडे लेट पोचते माझं लाईव्ह, त्यामुळे ज्यांचं नेट फास्ट आहे ना त्यांना माझं लाईव्ह पटकन जातंय, पोचते त्यांच्यापर्यंत. आणि तुमच्यापर्यंत काय होतंय, जेव्हा लोक उत्तरं देतात ना तेव्हा प्रश्न पोचतोय, समजलं ना. असं हा प्रॉब्लेम होतोय. नोटिफिकेशन म्हणते स्टॉप लाईव्ह नाव और युअर मे बी बैन. ओके, धन्यवाद. प्लीज लाइक करिए नोटिफिकेशन, प्लीज लाइक करिए, प्लीज लाइक करा नोटिफिकेशन, प्लीज लाइक, प्लीज लाइक, प्लीज लाइक. स्टॉप लाईव्ह नाव अँड युअर चॅनल मे बी बॅन. ओ माय गॉड. इश्कॉला म्हणते जनार्जी 5G इंटरनेट वापरा. धनर म्हणते नेट रिचार्ज करा. जनार लायब्ररीचं वायफाय आहे बाबा, काय करावं? लायब्ररीचं वायफाय आहे का? सॉरी दादा, आता मी तरी काय करू शकते ना. पुढचं, संगणकाची तात्पुरती मेमरी कोणती? संगणकाची तात्पुरती मेमरी कोणती? साहिल म्हणते ताई तुम्ही अभ्यास चालू द्या, एक टी तुमचं पण अभ्यास होणार नाही आणि आमचा पण. बाय. हो चालेल चालेल, ठीक आहे, बाय बाय. इस्कॉलमध्ये बॅन कोण करेल हा फेक का? अरे त्यांना वाटतं की हे उल्लू बनतील, वाचतील आणि बंद करून टाकतील लाईव्ह. हा हे असतो. धनल बोलतोय रॅम. येस, इश्कॉला म्हणते रॅम, राईट आन्सर. प्रेम टीचर साष्टांग नमस्कार. एम राहुल स्वागत आहे तुझं भावा. किशोरीताई म्हणतात रॅम, अश्विनीताई म्हणतात रॅम, एम राहुल म्हणतात टीचर मी आली मी.
हाय यशश्री. किशोरी म्हणते रॅम. येस येस येस. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. एम राहुल लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. श्रेया आज परत आली नाही का? आलेली स्टार्टिंगला, तुला तू नाही म्हणून गेली रागवून. पुढचा, सध्याचे भारताचे गृहमंत्री कोण? सध्याचे गृहमंत्री कोण आहेत भारताचे? पटकन सांगा, कमेंट करा. शहा अमित. इश्कॉलर म्हणतोय शहा. जनार्दन दादा म्हणतात अमित. आणि धनलने पूर्ण आन्सर दिलंय अमित शहा. हे काय किस कैसन अमित शहा. येस राईट आन्सर. एम राहुल म्हणतात अमित शहा. यशस्वी म्हणते अमित शहा. अमित शहा. किशोरी ताई पण अमित शहा म्हणते. राईट आन्सर. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन. आवाज बंद करा. इस्रोने चंद्रावर पाठवलेल्या मोहिमेचे नाव काय? एम राहुल. किशोरी अमित शहा. शहा हो असं का बोललास भावा? चंद्रयान 3. येस धनल. महेश पांचाळ म्हणते सिस्टर मी स्पर्धा परीक्षाची तयारी करावं म्हणत आहे. कशाची करू? आता ज्या एक्झाम लागलेत त्याची करा दादा ओव्हरऑल. आणि माझ्या लाईव्हला पण येत जावा म्हणजे थोडीफार होईल. यशस्वी म्हणते चंद्रयान 3. येस. रुपाली चाकणकर कुठे आहे? जनार्दन दादा श्रीहरिकोटा चंद्रयान 3. येस. किशोर दादा म्हणते चंद्रयान 3. किशोरी ताई म्हणतात चंद्रयान 3. ओके राईट आन्सर. G20 शिखर परिषद 2023 ला कुठे झाली? पटकन कमेंट करून सांगा. G20 शिखर परिषद 2023 कुठे झाली? एम राहुल म्हणते भारतात. येस एम राहुल. केसन म्हणते सिंधुदुर्गला. पंकज दादा म्हणते दिल्ली. भारतात झाली भारतात. सध्याच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर कोण? पटकन आता आन्सर द्या. हो धनल तूच दिलं बघितलंस. हा असं येस धनलने आधी दिलंय बरोबर आहे. अभिजित बिस्कुले. मिस्टर जनार्दन. किती सगळ्यांनी आन्सर. संजय मल्होत्रा म्हणते मिस्टर जनार्दन. तर आता मंडळी मी उरलेले प्रश्न उद्या घेणार आहे. खूप महत्त्वाचे ते प्रश्न आहेत. तर आता मी इथं ज्याने जास्त मार्क मिळवलेत त्याचं नाव सांगते मी. तर इथं विनर आहे धनल. धनल आहे. परिकुलर लाव गरम होते बाई. धनलने 24 प्रश्नांची उत्तरं पहिली दिली आहेत. तर कॉंग्रॅच्युलेशन धनल. व्हेरी गुड. घरचा अभ्यास देणार नाही का टीचर? उद्या चांगला अभ्यास करून या. अजूनही चालू घडामोडींवर आपण उद्या सध्याचे जे चालू घडामोडी आहेत त्यांच्यावर
प्रश्न घेणार आहोत. यशस्वी म्हणते बाय. किशोरीताई म्हणते कॉंग्रॅच्युलेशन. कॉंग्रॅच्युलेशन धनल, तुला बघ किशोरीताई कॉंग्रॅच्युलेशन करतायत. हाय प्रेम, गेलास का? येत नसेल त्यांनी मुद्दाम काहीतरी उत्तर नका टाकू. टाकू दे रे, टाकू दे. त्यांना नाही येत असलं तरी टाकू दे. इथं आपल्याला त्यांना इथं कोण ओरडणार नाहीये. आज रात्री ग पहलगामची माहिती दे ना. आज 1 वर्ष झालं ग, प्लीज आज सांग ना तू. ओके ठीक आहे, संध्याकाळी घेते मी मग. ओके लेट. किती वाजता? उशिरा घेईन पण उशिरा घेईन. ओके थँक्यू किशोरीताई. धनल म्हणते, काजल म्हणते कॉंग्रॅच्युलेशन रडक्या धनल. चिटिंग करून जिंकला.